एखादं विशिष्ट अक्षर किंवा शब्द एखाद्या सेल मधल्या कंटेंट मध्ये किती क्रमांकावर आहे हे जर आपल्याला शोधायचं असेल तर आपण फाइंड हे फंक्शन वापरू शकतो. इक्वल टू फाइंड टेक्स्ट. कोणतं अक्षर शोधायचंय किंवा कोणता शब्द शोधायचा आहे. उदाहरणार्थ आपल्याला आता एम हे अक्षर शोधायचंय. एम कशामध्ये, तर या सेल मधल्या कंटेंट मध्ये. स्टार्ट नंबर म्हणजे शोधायला कितव्या अक्षरापासून सुरुवात करायची. समजा आपण 1 पासून सुरुवात करायची म्हणजे पहिल्यापासून सुरुवात करायची, पहिल्या अक्षरापासून सुरुवात करायची असं म्हटलंय. तर 3 नंबरला एम हे अक्षर आहे या टेक्स्ट स्ट्रिंग मध्ये. COM 3 नंबरला. आता जर आपण शोधायला सुरुवात जर समजा 5 पासून केली, एंटर प्रेस केलं तर आपल्याला आउटपुट 15 असं मिळेल. बघा, COMPUTER स्पेस इज स्पेस A स्पेस हे सर्व जे कॅरेक्टर्स आहेत हे मिळून 14 आहेत आणि त्याच्यानंतरचा 15वा मशीन या शब्दामधला M आहे. तर अशा प्रकारे फाइंड हे फंक्शन काम करतं. याचा सिंटॅक्स समजून घेऊया परत एकदा. बघा काय आहे. फाइंड टेक्स्ट म्हणजे आपल्याला कोणता शब्द किंवा अक्षर शोधायचा आहे, त्याच्यानंतर कशामध्ये शोधायचा आहे, कोणत्या टेक्स्ट स्ट्रिंग मध्ये शोधायचा आहे, कोणत्या टेक्स्ट मध्ये शोधायचा आहे ते टेक्स्ट आपण इथं घेणार आहे. आणि स्टार्ट नंबर म्हणजे शोधायला सुरुवात कितव्या अक्षरापासून करायची आहे, कितव्या कॅरेक्टर पासून करायची आहे ते आपण इथं द्यायचे स्टार्ट नंबर मध्ये. तर हे आहे फाइंड फंक्शन.